प्रच्छेद ज्या प्रकारे संजय राऊत यांचं वक्तव्य झालेलं आहे त्याच्यानंतर खाकपांग आणल्याचा तुम्ही सांगितलेला आहे, परंतु त्याचवेळी दुसरीकडे म्हणतात की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील आम्हाला विरोधकांना देशद्रोही म्हटलं होतं, त्यांच्या विरोधात त्याचा निषेध झाला पाहिजे, कशा पद्धतीने त्यांचं कोणी तोंड दाबलं होतं का, त्यांनी कोणी हात धरले होते का, त्यांनी मांडायचं होतं, सांगायचं होतं, बोलायचं होतं, पण तसं काय नव्हतं म्हणून ते पुढे येऊ शकलेलं नाही. ह्यांनी ओपन सगळ्या मीडिया समोर जे काय बोललेलं आहे हे बोललेलं आहे, हे सगळं आपल्याला सिद्ध झालेलं आहे आणि तुम्ही ऐकलेलं आहे. विधिमंडळाला चोर मंडळ ह्याची काय मक्तेदारी आली का, निवडून आम्ही द्यायचं ह्यांना आणि हे आम्हाला बोलायचे चोर मंडळ, तर हिंमत आहे तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि यावर उतरावं. चला ओके, त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांच्या बाबत देखील अशा प्रकारचं वक्तव्य की याच्यापेक्षा अधिक वक्त गलिच्छ शब्द असा हा अब्दुल सत्तार यांनी वापरला होता, त्यावेळी विरोधकांनी सामंजस्याची भूमिका घेतली होती, आता तुम्ही सामंजस्याची भूमिका घेणार आहात. वैयक्तिक प्रश्न वेगळा आहे, कोणी का असताना उद्या मी का असताना. गुडघेदुखी कंबरदुखीचा त्रास होता, अमृत नोनी आर्थो प्लस घेतल्यापासून पाठदुखी गुडघेदुखी सांधेदुखी बंद झालेला आहे. आरोग्याचा भरोसा अमृत नोनी आर्थो प्लस. आणि अख्ख्या सभागृहाला ज्या सभागृहाचं पावित्र्य आहे की तिथं कायदेमंडळ बनलं जातं आणि त्या ह्याच्यामधून जर असे शब्द जर वक्तव्य केलं तर मग काय त्याची परंपरा राहिली. हा जर वक्तव्य मागे घेतलं माफी मागितली तर तुम्ही हक्कभंग मागे घेणार आहात. अध्यक्ष आणि आमची समिती आहे तो त्याच्यावरती विचार करतील, तो निर्णय घेतील, तो आम्हाला मान्य असेल. परंतु उद्या आज कामकाज तहकूब दोन्ही सभागृहाचं कामकाज तहकूब झालेलं आहे, अशा प्रकारे पुन्हा अधिवेशनात वेगवेगळे जनतेचे प्रश्न आहेत ते मांडले जात आहेत. परंतु वेळ प्रश्न कुठं जाणार नाहीत काय नाही, एक महिन्याचं अधिवेशन आहे, आजचं उद्यावरती घेऊन ते आम्ही कव्हर करू, परंतु हे जे बोललेलं आहे तो तर कव्हर करू शकतो का हे तुम्ही आम्हाला सांगा. हे एवढ्या 5-5, 4-4 लाखाच्या जनतेमधून जे आम्ही निवडून आलेलो आहे त्या जनतेपर्यंत हा मेसेज जाणं बरोबर आहे का, तुम्हाला पटतोय का? हा जर मेसेज जर आमच्यावरती ठपका ठेवला तो आम्ही खोडला नाही तर आमचे पण मतदार आमची लोकं बोलतील की खरोखर हे चोर आहेत आणि म्हणून करता हे केलं. एक दिवस सभागृह बंद पडलं ते अजून मुदत वाढून आम्ही पुढचा एक दिवस वाढू शकतो, तसं काय अडचणीची बाब नाही. एक महिन्याचं एक महिना एक दिवस वाढल, परंतु चोर हे जे काय सभा जे वक्तव्य आहे त्या जर आम्ही खोडलं नाही तर आम्हाला मतदारसंघात जायला नाही. सर पाहिले की जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा संपूर्ण निषेध जो आहे तो व्यक्त केला जातोय. पुढे रवी चव्हाण सर, कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई. लाल मातीतली कुस्ती म्हणजे 24.